त्या रात्री आकाशात चंद्र नव्हता. जणू अंधारानेच आकाशावर आपली सत्ता प्रस्थापित केली होती. वाऱ्यालाही दिशा नव्हती. कुत्र्याचं रडणं दूर कुठेतरी थांबलं होतं आणि गल्लीतील दिवे एकामागोमाग एक मिणमिणत बंद पडले होते. अशा भयान शांततेत सार्थकच्या घराच्या वरच्या मजल्यावर एक खोली मात्र जागी होती. सार्थक, वय अवघं 21, डोळ्यात महत्वाकांक्षा, मनात अस्वस्थता आणि शरीरात कधीही न शमणारी आग. तो आपल्या बेडरूमच्या मधोमध बसला होता. भोईवर लालसर गंधाने माखलेलं वर्तुळ, त्यात कोरलेली एक विकृत आकृती आणि त्या आकृतीच्या दोन्ही कोपऱ्यात मानवी कवटीचं एक चित्र. त्या कवटांच्या रिकाम्या डोळ्यातून जणू काहीतरी पाहिलं जात होतं. सार्थकने दोन्ही हात त्या कवट्यांवर ठेवले होते. त्याचे दोन्ही हात थरथरत होते, पण ओठ मात्र थांबत नव्हते. तो काहीतरी मंत्र उच्चारत होता. तो मंत्र ऐकायला संस्कृतसारखा वाटत नव्हता, ना कोणत्याही परिचित भाषेसारखा. प्रत्येक शब्द उच्चारताना जिभेवर जणू काही जखमा होतील असंच त्याला वाटत होतं. त्याचा घसा कोरडा पडला होता. छाती आता जड झाली होती. तरीही तो थांबला नाही. हळूहळू खोलीचं तापमान बदलू लागलं. जणू काही कोणीतरी आकाशातून बर्फाचे हात आत सोडले होते. श्वास घेताना फुफ्फुसात काहीतरी टोचतंय असं सारखं वाटू लागलं. आणि मग खोलीभर पसरला तो घाणेरडा वास, कुबट सडलेल्या मांसाचा, ओलसर कबरीचा. सार्थकच्या पोटात गोळा आला. ओकारी आवरायला तो मान वाकवतो, पण मंत्र मात्र थांबत नाही. दारे खिडक्या सगळी बंद असताना खोलीत अचानक वारा सुटतो. पडदे उडतात, मेणबत्त्या लपकतात आणि भिंतीवरच्या सावल्या नाचू लागतात. तेवढ्यातच त्याच्या कानात कुणीतरी काहीतरी कुजबुजल्यासारखं वाटतं. थांब, अजून वेळ आहे. पण सार्थक मात्र थांबत नाही, कारण त्याला हवं होतं ते खूप दिवसांपासून. तर त्याला नेमकं काय हवं होतं हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर सार्थक हा नुकताच तारुण्यात प्रवेश केलेला आणि स्त्रीच्या मोहाने पूर्णपणे भारावून गेलेला मुलगा. याच मोहापायी तो एका मांत्रिकालाही भेटला होता. त्या मांत्रिकाची भेसूर नजर आणि त्याने सांगितलेली गोष्ट, मोहिनी आदी शक्ती नाही, ही तुझ्या इच्छेच्या मुळावर हात ठेवते, पण ती एकदा आली की तिला किंमत द्यावीच लागते. त्या क्षणी वारा थांबतो, कुबटवास हळूहळू विरून जातो आणि खोलीत एक प्रचंड सुगंध पसरतो. ओळखीचा नाही, पण हवावासा वाटणारा. समोर हवेत धूर साचू लागतो, अगदी मानवीच्या त्वचेसारख्या रंगाचा. तो धूर फिरतो आणि गोळा होतो आणि मग आकार घ्यायला लागतो. सार्थकचा श्वास अडकतो. क्षणभराला त्याला त्या धुरापासून आकृती स्पष्ट होते. आधी पाय, मग कंबर, मग छाती आणि शेवटी तिचा चेहरा. आता ती समोर उभी राहते. सुंदर, असह्य सुंदर, आरक्त गोरा रंग, पाणीदार डोळे, तिच्या ओठांवर मंद पण अर्थपूर्ण हसू. गळ्याच्या नाजूक रेषांमधून नसा दिसत होत्या. तिचं अस्तित्वच भारदस्त होतं, जणू काही मोहाचं मूर्त रूप. सार्थकला ओळख पडते की ही नक्कीच मोहिनी असावी. मांत्रिकाने वर्णन केलेली आणि त्याच्या स्वप्नात जळजळ करणारी ती मोहिनी. ती आता पुढे येते, त्याचा हात हातात घेते. सार्थक, तिचा आवाज एकदम मऊ पण खोल. तू बोलावलंयस ना मला, बघ मी आले. त्या गोड आवाजाने तो प्रचंड मोहून जातो. त्या स्पर्शातच त्याची भीती विरघळते. मनावरचा सगळा ताण नाहीसा होतो. डोक्यात फक्त एकच भावना उरते, ती म्हणजे फक्त मोह. तो शुद्ध हरपल्यासारखा तिच्याकडे पाहत राहतो. ती हसते. ते हसू काही सामान्य नव्हतं. ती हसू त्याला तिच्याकडे आकर्षित करत होतं. त्या रात्री सार्थकला असं वाटतं की त्याने आयुष्यात पहिल्यांदाच खरं जगणं सुरू केलं आहे. पण अंधारात उभं असलेलं सत्य ते अजून काहीही बोललं नव्हतं. रात्रीचा काळ आता पुढे सरकत होता, पण सार्थकच्या खोलीत मात्र वेळ जणू काही थांबला होता. भिंतीवरचं घड्याळ टिकटिक असा आवाज करत होतं, पण प्रत्येक काटा मात्र जरा जड झाल्यासारखा वाटत होता. जणू त्यालाही पुढे जायची इच्छा नसावी.
मोहिनी त्याच्यासमोर उभी होती, अगदी त्याच्या जवळ. तिच्या डोळ्यात पाहिल्यावर सार्थकला स्वतःचं प्रतिबिंब दिसत नव्हतं. तिथे फक्त त्याच्या इच्छा दिसत होत्या, दडपलेल्या, लपवलेल्या, कधी समाजापासून तर कधी कुटुंबापासून आणि कधी कधी तर त्याच्या स्वतःपासूनही. ती हळूच त्याच्या भोवती फिरू लागली. प्रत्येक पावलासोबतच हवेत एक वेगळाच भार निर्माण होत होता. तिचा सुगंध अधिकच गडद होत चाललेला. तो आता हवा नसून नशेसारखा त्याच्यावर चढत चालला होता. तो आता हवा नसून नशेसारखा वाटू लागला होता. तिने त्याला विचारलं, तुला माझी भीती नाही का वाटत? सार्थक मात्र काहीही बोलला नाही. त्याच्या ओठातून शब्द येण्याआधीच मनातले सगळे अडसर गळून पडले होते. ती हसली आणि म्हणाली, माणसं घाबरतात पण काम पिसासून नाही. हा शब्द कानावर पडताच सार्थक थोडासा सावरला. अहो मी तसा नाही, तो कुजबुजला. मोहिनी थांबली. तिने मान किंचित वाकवली, जणू एखाद्या लहान मुलाचं खोटं ऐकून ती स्वतःचं हसू आवरते अशी काहीशी. मग मला का बोलवलंस? तिचा आवाज आता खोल झाला होता. सार्थकच्या डोळ्यासमोर मांत्रिकाचं रूप उभं राहिलं. त्याचे शब्द, त्याचा इशारा वजा हसू. ती तुला जे सुख देईल ते तुझ्या आयुष्यात कधीही मिळालेलं नसेल. सार्थकच्या हात काहीतरी तुटलं. तो हळूवार पुढे गेला आणि मोहिनीच्या अंगाला स्पर्श केला. तो स्पर्श थंड नव्हता, तो जणू काही भोकेला होता. त्या क्षणी खोलीतली हवा बदलली. भिंतीवरच्या सावल्या जाड झाल्या, जणू काही त्या पाहत होत्या. मोहिनीने डोळे मिटले आणि ती हळू आवाजात म्हणाली, आता मागे फिरणं नाही. त्यांच्या श्वासांचा वेग वाढू लागला. स्पर्श, ओढ, आवेग, सगळं काही एकत्र मिसळलेलं. सार्थकला क्षणभर असं वाटलं की तो कुठेतरी खोल पाण्यात बुडतोय. सुख तर होतंच, पण त्या सुखाला मात्र काट नव्हता. सार्थकचा श्वास आता जड झाला होता. त्याचं शरीर थकलं होतं. सार्थक एकदम लाजला. तिने त्याला घट्ट मिठी मारली. मिठी सोडतच तो बाजूला झाला अन कपाटातून व्हिस्कीची बाटली काढून कच्ची चाकी बाटली घशात रिकामी केली. त्याच्यात जी थोडी भीती शिल्लक होती तीही आता नशेमुळे नाहीशी झाली. त्याने तिच्याकडे पाहिलं. ती एकदम मंद हसतच उभी होती. आता तो काम वासनेने पुरता वेडावला होता. तो तिच्या जवळ गेला आणि ओठांवर ओठ टेकले. उष्ण श्वास एक झाले. दोघेही एकमेकांना घट्ट बिलगले. रात्रभर त्यांचा प्रणय रंगला. पहाटे केव्हा तरी सार्थक उसाचे टाकत बाजूला झाला आणि अतिश्रमाने बेशुद्ध झाला. सार्थकचा श्वास आता एकदम जड झाला होता. त्याचं शरीर थकलं होतं, पण मन मात्र अजूनही मोहिनीच्या प्रभावाखालीच होतं. तेव्हाच त्याला काहीतरी विचित्र जाणवलं. मोहिनीचा श्वास, तो आता खूपच खोल झाला होता. तिच्या अंगावरची ऊब हळूवार बदलत चालली होती. तिच्या डोळ्यात जे आधी मृदू होतं ते आता काहीसं कठोर आणि निर्दय भासू लागलं. मोहिनी, तो कुजबुजला. तिने डोळे उघडले. त्या नजरेत आता मोह नव्हता. तिथे आता फक्त तृष्णा होती. ती हळूच भयानक हसली आणि कुजबुजतच म्हणाली, आता माझी पाळी. सार्थकला पहिल्यांदाच भीतीची जाणीव झाली. खरी भीती. त्याला तिथून उठायचं होतं, तिच्यापासून दूर जायचं होतं, पण शरीर मात्र त्याला साथ देत नव्हतं. जमिनीवरची आकृती चमकली. मेणबत्त्यांच्या ज्योती एकदम उंचावल्या आणि मोहिनीच्या सावलीत काहीतरी वेगळंच दिसू लागलं. खोलीतील हवा आता जड झाली होती. श्वास घ्यायला जणू छातीवर दगड ठेवलेली. मेणबत्त्यांच्या ज्योती विचित्र रीतीने थरथरत होत्या. त्या आता उजेड देत नव्हत्या, तर सावल्या निर्माण करत होत्या. सार्थक जमिनीवर पडलेला, त्याचं शरीर थकलेलं आणि मन गोंधळलेलं. त्यानं मोहिनीकडे पाहिलं. तिच्या डोळ्याखाली काळ्या छटा उमटलेल्या होत्या. हसू ओठांवर होतं, पण ते हसू उबदार नव्हतं. ते आता हिशोब मांडणाऱ्याचं होतं. आता तिचा आवाज खोल आणि खोलीत घुमणारा. आता कळतंय? सार्थक काहीही बोलू शकला नाही. त्याचा घसा कोरडा पडला होता. ती थोडी पुढे आली.
तिची सावली भिंतीवर पडली आणि त्या सावलीत तिचा चेहरा आता अजिबात मानवी नव्हता. तो एकदम विकृत, कोरडा आणि पोकळ होता. डोळे खोल खोल गेलेले, तोंड अतिशय रुंद. सार्थकच्या अंगावर काटा आला. तेवढ्यातच त्याच्या डोक्यात मांत्रिकाचे शब्द घुमले. ती जे घेते ते परत मिळत नाही. जमिनीवर काढलेली आकृती आता हळूहळू हलू लागली. लाल रेषा जणू काही ओल शोषत होती. खोलीत पुन्हा तोच कुबटवास पसरू लागला, सडलेल्या मांसाचा, ओलसर कबरीचा. सार्थक किंचाळायचा प्रयत्न करतो, पण आवाज मात्र बाहेर येतच नाही. मोहिनी त्याच्यावर झोकते. तिच्या केसांचा स्पर्श त्याच्या चेहऱ्यावर होतो. तो स्पर्श थंड आणि निर्जीव. ती कुजबुजते, तू कामवासनेने अंध झालास, आता रिकामा होशील. हळूहळू सार्थकच्या शरीरातली ताकद निघून जात असल्यासारखे वाटते. डोळ्यासमोर अंधार दाटतो, छातीतील धडधड मंदावते आणि अंततः सगळं काही शांत होतं. पहाटेची फिकट उजेडाची रेषा खिडकीतून आतमध्ये शिरते. मेणबत्त्या विझलेल्या खोलीत मृत शांतता. आता सकाळ झाली. सकाळचे 10 वाजले तरी सार्थक अजून उठला कसा नाही हे पाहायला आईने दरवाजा ठोठावला, पण आतून मात्र काहीही प्रतिसाद आला नाही. बराच वेळ ती बाहेरून आवाज देत राहिली, दरवाजा वाजवत राहिली, पण दरवाजा काही उघडला नाही की सार्थकची काहीही हालचाल ऐकू आली नाही. मग मात्र आईने शेजाऱ्यांच्या मदतीने झटक्यातच दरवाजा तोडला आणि आतमधलं दृश्य पाहून सर्वजण हादरून गेले. सार्थकची आई तर बेशुद्धच पडली. आतमध्ये जमिनीवर एक भयानक आकृती काढलेली होती. त्यावर अर्धवट जळालेल्या आणि विझलेल्या मेणबत्त्या पडलेल्या होत्या. अन बाजूलाच एक मानवी सांगाडा पडला होता आणि त्याच्या शेजारी सार्थकची अंतर्वस्त्र आणि कपडे अस्तव्यस्त पडलेले होते. त्या मोहिनीने आणखी एका कामपिसासूचा बळी घेतला होता. वासनेपोटी सार्थकने आपला जीव गमावला होता. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.